नमस्कार. आज आपण फ्लुइड मेकॅनिक्स अँड मशिनरी 22-445 या सब्जेक्टविषयी ओव्हरव्ह्यू जो असेल तो आपण आज बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघतोय युनिट नंबर फर्स्ट. तर या सब्जेक्ट जर आपण बघितला तर प्रॉब्लेमॅटिक आणि थिअरॉटिकल या दोन्ही बेसवरती आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन्ही पण प्रिपरेशन जे असेल ते चांगलं केलं पाहिजेत. तर त्यासाठी आपण जर बघितलं तर युनिट नंबर फर्स्ट प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड अँड फ्लुइड प्रेशर या दोन पार्टमध्ये तो डिवाईड केलेला आहे. त्यामध्ये फर्स्ट पार्ट जर बघितलं तर प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड आहे, दुसऱ्या पार्टमध्ये आहे तो फ्लुइड प्रेशर. तर आपण पहिल्यांदा जर बघितलं तर प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड जे आहेत तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत. तर त्यामध्ये डेन्सिटी, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, स्पेसिफिक व्हॉल्यूम, स्पेसिफिक वेट, डायनॅमिक विस्कोसिटी, त्या सगळ्या प्रॉपर्टीज आपण जर बघितल्या तर तुम्हाला मोस्टली जर बघितलं तर 2 मार्कासाठी थिअरॉटिकलसाठी हे प्रॉपर्टीज तुम्हाला विचारतात. तर त्यामध्ये आपण जर बघितलं तर हा जो असेल तुमचा तो फर्स्ट पार्ट आहे प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड. आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट जर आपण बघितलं तर कॅपिलॅरिटी आणि कॉम्प्रेसिबिलिटी, वेपर प्रेशर जे आहे असे ह्या प्रॉपर्टीज ज्या आहेत ह्या इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर सेकंड जर पार्ट जर बघितला ह्या चॅप्टरमधला तर तो आहे फ्लुइड प्रेशर. आणि त्यामध्ये फ्लुइड प्रेशरमध्ये जर बघितलं तर फ्लुइड प्रेशर आपण कोणकोणत्या ह्याच्यामध्ये मेजरमेंट करतो, त्याचे युनिट्स कुठले कुठले आहेत, आणि त्यानंतर प्रेशर मेजरमेंट डिव्हायसेस कुठले कुठले आहेत हे आपण याच्यामध्ये बघतो आहे. तर त्यामध्ये आपण बघितलं तर फ्लुइड प्रेशर अँड प्रेशर मेजरमेंट. तर फ्लुइड प्रेशर जे आपण बघणार आहे तर ते मेजरमेंट करत असताना कोणकोणत्या याच्यामध्ये तर ॲब्सोल्यूट प्रेशर, त्यानंतर ॲटमॉस्फिरिक प्रेशर, पॉझिटिव्ह गेज प्रेशर, निगेटिव्ह गेज प्रेशर, तर या वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काय करतो आपण प्रेशर मेजरमेंट करतो आहे. तर ते कुठले कुठले प्रेशर मेजरमेंट जे आहेत ते एक चार्ट दिलेला आहे त्याच्यानुसार आपण तो बघतो आहे. तर हे आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे कोणकोणत्या ह्याच्यामध्ये आपण प्रेशर मोजू शकतो. त्यानंतर नेक्स्ट जर आपण बघितलं तर प्रेशर मेजरमेंट डिव्हायसेस कुठले कुठले आहेत. तर ते प्रेशर मेजरमेंट डिव्हाइस जे आहेत तर त्याचे क्लासिफिकेशन आहे. तर त्यामध्ये आपण बघितलं तर काय असेल, मोस्टली जर आपण बघितलं तर इथं लो प्रेशर मेजरमेंट आणि हाय प्रेशर मेजरमेंट. तर लो प्रेशर मेजरमेंटसाठी जर आपण बघितलं तर मॅनोमीटर आपण यूज करतो आहे. आणि हाय प्रेशर मेजरमेंटसाठी काय असेल, मेकॅनिकल डिव्हाइस जे आहे बर्डन टू प्रेशर गेज. तर त्यामध्ये आपल्याला मॅनोमीटर जे आहेत तर मॅनोमीटरचे टाईप्स जे आहेत तर त्यामध्ये सिम्पल मॅनोमीटर, पिझोमीटर, यूट्यूब मॅनोमीटर, त्यामध्ये मायक्रो मॅनोमीटर, आणि डिफरन्शियल मॅनोमीटर जो आहे तर हा आपल्याला याच्यामध्ये बघायचा आहे. त्याच्यामध्ये दुसरा जो आहे तर तो म्हणजे कुठला याच्यामध्ये तर टोटल प्रेशर अँड सेंटर ऑफ प्रेशर जो आहे तर तो ऑन रेग्युलर सरफेस. त्यामध्ये सरफेस समजा इमर्स्ड जर असेल लिक्विडमध्ये तर हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल आणि इन्क्लाइन असे 3 याच्यामध्ये असणार आहेत. तो सरफेसमध्ये तो सरफेस जो असेल मग त्याचे शेप जे असेल ट्रायंग्युलर, सर्क्युलर ह्या कोणकोणत्या असेल जसं तुम्ही सॉममध्ये बघितलेला तो समजा इमर्स्ड जर आपण केला तर त्यामध्ये काय असेल त्याचे कोणकोणते टोटल प्रेशर आणि सेंटर ऑफ प्रेशर कसे काढायचे त्याचे फॉर्म्युले आहेत. टोटल प्रेशर आपण जो असेल तो P=WAX बार हा फॉर्म्युला आपण वापरतो आहे. आणि सेंटर ऑफ प्रेशर जो असेल IG+IG/AX बार जो असेल हा फॉर्म्युला आपण वापरतो आहे. तर हा फॉर्म्युला आपण बघतो याच्यामध्ये. तर हे दोन्ही जे असेल तर त्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम जे असेल ते मोस्टली तुम्हाला याच्यामध्ये मॅनोमीटर जे असेल डिफरन्शियल मॅनोमीटर आणि टोटल प्रेशर आणि सेंटर ऑफ प्रेशर याच्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम विचारतात. तर हा आपण बघतो आहे फर्स्ट चॅप्टर इथं फर्स्ट चॅप्टरचा ओव्हरव्ह्यू इथं कंप्लीट झाला. तर त्यानंतर सेकंड जर आपण म्हटलं तर युनिट नंबर सेकंड तो आहे फ्लुइड फ्लो. तर त्यामध्ये आपण पाहिलं तर टाईप्स ऑफ फ्लो कुठले कुठले टाईप्स आहेत फ्लोचे. तर त्यामध्ये लॅमिनार, टर्ब्युलंट, स्टेडी, अनस्टेडी, युनिफॉर्म, नॉन युनिफॉर्म, रोटेशनल, इरोटेशनल, 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल, 3 डायमेन्शनल हे वेगवेगळे टाईप्स आहेत. तर हे आपण बघितलेलेच आहे. त्यानंतर कंटिन्युटी इक्वेशन. आता कंटिन्यू इक्वेशन जो असेल तो कुठला आहे आपला Q=A1V1=A2V2. तर कंटिन्युटी इक्वेशनचा फॉर्म्युला डिराईव्ह जो असेल तो आपण बघितलेलाच आहे. त्यानंतर बर्नौलीज थेरम, टोटल एनर्जी ॲट एनी क्रॉस सेक्शन रिमेन कॉन्स्टंट जे असतात हा बर्नौलीज थेरम आपण एक्सपेरिमेंट पण केलेला आहे याच्यावरती. तर हे बर्नौलीज थेरमचे ॲप्लिकेशन जे आहे तर ते व्हेंचुरीमीटर, त्यानंतर ओरिफाईस मीटर आणि पिटाट्यूब हे 3 ॲप्लिकेशन जे आहेत. तर त्यामध्ये काय असेल व्हेंचुरीमीटर आणि ओरिफाईस मीटर याचे डेरिव्हेशन जे आहे तो डिस्चार्ज फॅन्डचा तो थिओरॉटिकल डिस्चार्ज जो आहे तो Q=A1A2√2GH अपॉन रूटमध्ये A1² - A2² हा फॉर्म्युला असतो तो डेरिव्हेशन. त्यानंतर कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ व्हेंचुरीमीटर आणि ओरिफाईस मीटर. आणि त्यानंतर थर्ड ॲप्लिकेशन ऑफ बर्नौलीज थेरम जो आहे तो म्हणजे कुठला पिटाट्यूब. तर पिटाट्यूब जो आहे तर त्याचं कन्स्ट्रक्शन
आणि वर्किंग प्रिन्सिपल जे असेल. आणि याचं जर आपण बघितलं तर हा व्हिलॉसिटी मेजरमेंटसाठी वापरतो आणि व्हिलॉसिटी जी असेल ती थिअरॉटिकल व्हिलॉसिटी v=√2gs असं पण फॉर्म्युला आहे. तिन्ही पण असेल जर आपण डेरिव्हेशन, ते तिन्ही पण डेरिव्हेशन आणि याच्यावरती प्रॉब्लेम जे असेल ते तुम्हाला विचारतात. त्यानंतर नेक्स्ट आपण बघतोय युनिट नंबर 3 फ्लो थ्रू पाईप्स. याच्यामध्ये आपण बघितलं तर लॉज ऑफ फ्लूइड फ्रिक्शन फॉर लॅमिनार आणि टर्ब्युलंट फ्लो. मग त्यामध्ये आपण जर बघितलं तर लॉज जे आहे तर त्यामध्ये सरफेस जर असेल तर फ्लूइड फ्रिक्शन तो तुमचा कशावरती डिपेंड असेल, फ्रिक्शन रेजिस्टन्स आपण त्याला म्हणतोय, तो कशावरती डिपेंड असेल तर याच्यावरती तुमचे लॉज दिलेले आहे. तर त्याचे 4-5 स्टेटमेंट आहेत ते आपल्याला पाठ करायचे आहेत. त्यानंतर डार्सीस आणि चेजेस इक्वेशन. तर हे जर आपण बघितलं तर ते मेजर लॉससाठी आहेत. तर डार्सीचा फॉर्म्युला HF=4FL²/2GD. त्यानंतर चेजेसचा फॉर्म्युला तर V=C√mi. हे दोन फॉर्म्युलापैकी डार्सीचा फॉर्म्युला जो असेल हा आपल्याला मोस्टली प्रॉब्लेम सॉल्व करत असताना लागणार आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं तर मायनर लॉसेस. तर पाईप फिटिंग्स ज्यावेळी तुम्ही करता ते वेगवेगळ्या पाईप फिटिंग्स असणार आहे. त्यामध्ये एनलार्जमेंट, कॉन्ट्रॅक्शन, ऑब्स्ट्रक्शन, त्यानंतर बेंड, एल्बो हे वेगवेगळे पाईप फिटिंग जो वापरतो त्याच्यामध्ये लॉसेस होतात. तिथे लॉसेस आपण मायनर लॉसेस घेतो. त्या प्रत्येकाचे फॉर्म्युले इनलेटचा लॉस, आउटलेटचा लॉस असेल हे मायनर लॉसेस. मग एका त्या प्रॉब्लेममध्ये विचारलं आपल्याला मायनर लॉसेस काढायचे आहेत तर मायनर लॉसेसचे फॉर्म्युले असेल ते आपल्याला माहीत असले पाहिजे. त्यानंतर हायड्रोलिक ग्रेडियंट लाईन आणि टोटल एनर्जी लाईन. एखाद्या पाईपमधून लिक्विड फ्लो होत असताना तर त्या लाईन्स दिलेल्या असतात, हायड्रोलिक ग्रेडियंट लाईन आणि टोटल एनर्जी लाईन. तर हे म्हणजे काय तर हे पण तुम्हाला झालेलंच आहे. त्यानंतर हायड्रोलिक पॉवर ट्रान्समिशन थ्रू पाईप. तर याच्यामध्ये आपण म्हटलं तर मॅक्झिमम पॉवर ट्रान्समिटेड थ्रू पाईप्स. म्हणजे मॅक्झिमम पॉवर आपण कधी ट्रान्समिट करतो आहे तर तुमचा HF जो असेल, हेड लॉस टू द फ्रिक्शन, हा इनलेटच्या हेडच्या h/3 जो असेल म्हणजे h/3 जर असेल म्हणजे HF=h/3 हा जो फॉर्म्युला असेल हा इम्पॉर्टंट आहे. आणि प्रॉब्लेम जे असेल ते तुम्हाला ते याच्यावरती विचारतात. आणि त्यानंतर वॉटर हॅमर फेनॉमेनॉन इन पाईप्स कॉजेस रेमेडियल रूसेस. तर याच्यामध्ये वॉटर हॅमर म्हणजे काय आणि ते कशामुळे त्याचा इफेक्ट काय असणार आहे आणि ते रिड्यूस आपण कसं करतो आहे तर हे पण तुम्हाला याच्यामध्ये आहे. त्यानंतर चॅप्टर नंबर 4 इम्पॅक्ट ऑब्जेक्ट. आता इम्पॅक्ट ऑब्जेक्टमध्ये बघितला तर इथून म्हणजे आपण पहिले 3 चॅप्टर जर घेतले तरी सिम्पल आहेत आणि पुढचे जे आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये थोडेसे फॉर्म्युले ज्यादा आहेत त्याच्यामध्ये आणि कळायला थोडेसे अवघड आहेत. तरी पण आपण जर बघितलं तर सिम्पल आहेत. तर इम्पॅक्ट ऑब्जेक्ट आपण बघतोय तर इम्पॅक्ट ऑब्जेक्टमध्ये बघा तर मोस्टली आपल्याला फॉर्म्युले जे डिराईव्ह करायचे याच्यामध्ये तर ते आपल्याला काय करायचं आहे, फोर्स कॅल्क्युलेट करायचा आहे. फोर्स किंवा फोर्स एक्झर्टेड बाय जेट ऑन प्लेट मास ऑफ वॉटर सॅकिंग पर सेकंड इंटू चेंज इन व्हेलॉसिटी. आता चेंज इन व्हेलॉसिटी जी असेल ती कशी करतो आपण, इनिशियल व्हेलॉसिटी बिफोर स्ट्रायकिंग आणि फायनल व्हेलॉसिटी आफ्टर स्ट्रायकिंग. आता इम्पॅक्ट ऑब्जेक्ट जो असेल ते प्लेट कशी असणार आहे, व्हर्टिकल असणार आहे आणि ती फिक्स असेल, इन्क्लाइंड असेल, नंतर असेल मुव्हिंग असेल, व्हर्टिकल मुव्हिंग असेल, नंतर इन्क्लाइंड फिक्स्ड असेल, इन्क्लाइंड मुव्हिंग असेल, असे वेगवेगळे शेप तुम्हाला दिले आहेत. त्यानंतर तिथं कर्व प्लेट असेल, त्यानंतर सिमेट्रिकल कर्व प्लेट असेल. तर हे वेगवेगळ्या याच्यावरती काय असेल तुम्हाला तर फोर्स एक्झर्टेड बाय जेट जो असेल तो फॉर्म्युला आपल्याला डेराईव्ह करायचा आहे. प्रत्येकासाठी फॉर्म्युला डेराईव्ह करत असताना आपल्याला एकच फॉर्म्युला आहे, फोर्स एक्झर्टेड बाय जेट मास ऑफ वॉटर सॅकिंग पर सेकंड इंटू चेंज इन व्हेलॉसिटी. आणि याच्यामध्ये जर आपण म्हटलं तर सिमेट्रिकल कर्व प्लेट जे आहे त्याच्यावरती इनलेट आणि आउटलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल हा जो असेल तो टर्बाईन आणि पंपसाठी आपल्याला काय असेल इनलेट आणि आउटलेट व्हेलॉसिटी ट्रायंगल जो असेल ते आपल्याला बघायचे आहे आणि त्यासाठी तो उपयोगाचा आहे. त्यानंतर चॅप्टर नंबर 5 हायड्रोलिक टर्बाईन्स. हायड्रोलिक टर्बाईनमध्ये आपण बघितलं तर लेआउट अँड फीचर्स ऑफ हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लॅन्ट. त्याच्यामध्ये काय असेल ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज ऑफ हायड्रोइलेक्ट्रिक पॉवर प्लॅन्ट आणि त्याचा लेआउट, त्याचे मेन कंपोनंट कुठले कुठले आहे हे आपल्याला बघायचे याच्यामध्ये. आणि त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ हायड्रोलिक टर्बाईन अँड देअर ॲप्लिकेशन. क्लासिफिकेशन कसं होतं हायड्रोलिक टर्बाईनचं आणि त्या प्रत्येकाचं ॲप्लिकेशन, त्या टर्बाईनचं ॲप्लिकेशन ते कुठं वापरतो आहे. तर मोस्टली आपण बघितलं तर 3 टर्बाईन वापरतो आहे. त्यामध्ये प्रत्येकाचं कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ पेल्टन व्हील टर्बाईन, फ्रान्सिस अँड कॅप्लान टर्बाईन. त्याच्यामध्ये डिझाईन जर आपण म्हटलं तर फ्रान्सिस आणि कॅप्लान जो आहे त्याचं डिझाईन सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये पेल्टन जो असेल तो वेगळा आहे. तर हे पेल्टन व्हील टर्बाईन, फ्रान्सिस टर्बाईन आणि कॅप्लान टर्बाईन हे 3 जे टर्बाईन आहे तर ह्याचं कन्स्ट्रक्शन वर्किंग जे असेल तर या तिन्हीपैकी एक जे असेल ते आपल्याला विचारतात. तर मोस्टली आपण बघितलं तर थिअरॉटिकलमध्ये फ्रान्सिस आणि कॅप्लान विचारतात आणि प्रॉब्लेममध्ये बघितलं तर पेल्टन व्हील टर्बाईन जे असेल ते आपल्याला विचारतात. आणि त्यामध्ये डाफ्ट ट्यूब जो असेल तो डाफ्ट ट्यूब त्याचे टाईप्स कुठले आहेत आणि त्याचं
कन्स्ट्रक्शन वर्किंग प्रत्येकाचं जे असेल प्रत्येक ड्राफ्ट ट्यूबचं. त्यानंतर कॅव्हिटेशन इन टर्बाईन हे पण आहे. त्यानंतर कॅल्क्युलेशन ऑफ वर्क डन पॉवर इफिशियन्सी ऑफ टर्बाईन, प्रत्येकाचं तुम्हाला काय करायचं वर्क डन पॉवर इफिशियन्सी ऑफ टर्बाईन हे तुम्हाला काढायचं आहे. तर याच्यामध्ये बघितलं तर प्रॉब्लेम फॉर्म्युले प्रत्येकाचे जर आपण बघितले तर त्यामध्ये पेल्टमिल टर्बाईन जो असेल तर तो आपल्याला इम्पॉर्टंट आहे, त्याच्यावरती प्रॉब्लेम आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर लास्ट आता चॅप्टर आहे आपला चॅप्टर नंबर 6 पंप. तर हा पंपचं जर भेटला तर याच्यामध्ये 2 पार्ट आहेत, एक सेंट्रिफ्युगल पंप आणि दुसरा आहे तो रेसिप्रोकेटिंग पंप. तर सेंट्रिफ्युगल पंपमध्ये जर आपण म्हटलं तर कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग प्रिन्सिपल ऑफ पंप, त्यानंतर प्रायमिंग मेथड अँड कॅव्हिटेशन्स. तर त्यामध्ये आपण बघितलं तर प्रायमिंग समजा पंप जर स्टार्ट होत नसेल तर प्रायमिंगच्या मेथड असेल त्यांचे रेमिडीज कुठल्या कुठल्या आहेत हे पण तुम्हाला विचारतात त्याच्यामध्ये. त्यानंतर केसिंग कुठल्या कुठल्या टाईप्स आहेत, टाईप्स ऑफ केसिंग्स अँड इम्पेलर जे आहेत हे तुम्हाला विचारतात. त्यानंतर स्टॅटिक हेड म्हणजे काय, मॅनोमेट्रिक हेड म्हणजे काय, वर्क डन म्हणजे काय. त्यानंतर मॅनोमेट्रिक इफिशियन्सी, ओव्हरऑल इफिशियन्सी, NPHS नेट पॉझिटिव्ह सक्शन हेड, आणि ह्याच्यावरती तुम्हाला न्यूमरिकल जे असेल सेंट्रिफ्युगल पंपवरती विचारतात. त्यानंतर जर आपण बघितलं मल्टीस्टेजिंगमध्ये तर मल्टीस्टेजिंगमध्ये सेंट्रिफ्युगल पंपमध्ये भेटला तर काय असेल पंप इन सिरीज आणि पंप इन पॅरलल. पंप सिरीजमध्ये जर असेल तर तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये हेड वाढवायचा असेल तर आपण पंप इन सिरीज घेतो, आणि पंप इन पॅरलल जर असेल तर आपल्याला डिस्चार्ज जो असेल तो वाढवायचा असतो. त्यानंतर सबमर्सिबल पंप आणि जेट पंप, तर याचे तुम्हाला व्हिडिओ जे असेल ते पाठवलेलेच आहेत. आणि त्यानंतर सेकंड पार्ट म्हणजे याच्यातला रेसिप्रोकेटिंग पंप. तर रेसिप्रोकेटिंग पंपमध्ये कन्स्ट्रक्शन वर्किंग प्रिन्सिपल अँड ॲप्लिकेशन ऑफ सिंगल ॲक्टिंग अँड डबल ॲक्टिंग. सिंगल ॲक्टिंग म्हणजे काय असेल तुमचा डिस्चार्ज असेल तो डिसकंटिन्युअस असेल, आणि डबल ॲक्टिंगला तुमचा डिस्चार्ज असेल तो कंटिन्युअस असेल. त्याच्यामध्ये स्लीप निगेटिव्ह स्लीप असेल. त्यानंतर कॅव्हिटेशन्स अँड सेपरेशन, यूज ऑफ एअर वेसल. एअर वेसल आपण कशासाठी तर आपल्याला इफिशियन्सी वाढवायसाठी आपण करतो एअर वेसल वापरतो आहे. आणि त्यानंतर इंडिकेटर डायग्राम, आता ही जे असेल ते इम्पॉर्टंट आहे आणि तुम्हाला घेतलेलंच आहे. तर याच्यामध्ये आयडियल इंडिकेटर डायग्राम जे आहे तर ही बेसिक डायग्राम असेल, आणि त्याच्यावरती इफेक्ट जो असेल तो तुमचा ॲसिलेशन हेडचा असेल, हा सेपरेट एक डायग्राम असेल. त्यानंतर फ्रिक्शनल हेडचा सेपरेट असेल, आणि त्यानंतर कंबाईन इफेक्ट ऑफ ॲसिलेशन हेड आणि फ्रिक्शनल हेड हा याची पण इंडिकेटर डायग्राम आहे. तर ही आहेत ह्या 4 डायग्रामपैकी एक डायग्राम जी असेल ती मोस्टली तुम्हाला एक्झाममध्ये विचारतात. आणि त्यानंतर पंप सिलेक्शन म्हणजे कोणकोणत्या बेसिसवरती आपण करतो आहे पंप सिलेक्ट करतो आहे, एक क्रायटेरिया, तर ते पण आपल्याला याच्यामध्ये आहे. आणि इथं आपला ओव्हरव्ह्यू जो असेल तो आपला संपतो आहे. थँक्यू.